तीन महीने झाले तरी शिवाई विदर्भात यायला तयार नाही। तीन महीने झाले ही येणार येणार म्हणून सांगितले जाते, मात्र तिचे अद्याप आगमन झाले नाही। ती इकडे का यायला तयार नाही, तिच्या व्यवस्थेचे काय ते कुणी सांगायला तयार नाही। महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने पहिली इलेक्ट्रिक बस 3 महिन्यापूर्वी रस्त्यावर आणली। शिवाई असे नाव असलेली ही बस पूर्णपणे वातानुकूलित आहे। देखणे रूप असलेली पहिली शिवाई 1 जून 2022 ला नगर पुणे नगर या मार्गावर धावली। आता अशाच प्रकारे संपूर्ण राज्यात शिवाई धावेल असे त्यावेळी सांगण्यात आले होते। विदर्भात पहिल्या टप्प्यात किमान 50 शिवाई दाखल होतील असे एसटीचे अधिकारी सांगत होते। शिवाईसाठी नागपूर, भंडारा, चंद्रपूर, अकोला, अमरावती सह ठिकठिकाणी चार्जिंग सेंटर उभारले जातील अशी ही माहिती अधिकाऱ्याकडून मिळाली होती। मात्र आता 3 महिने झाले, नागपूर विदर्भात एकाही शिवाईचे आगमन झालेले नाही। ती येणार तर कधी येणार, तिच्या व्यवस्थेचे चार्जिंग सेंटरचे काय झाले याबाबतही अधिकारी काही सांगायला तयार नाही। शिवाई लवकरच येईल या संबंधाने वरिष्ठांशी चर्चा अन प्रक्रिया सुरू असल्याचे अधिकारी सांगतात। एमएसआरटीसी महामंडळाचे न्यू अपडेट्स बघण्यासाठी तसेच एसटी महामंडळाची माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा आणि शेअर करा। धन्यवाद।